नमस्कार, मी ममता मराठी संस्कार चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. पुन्हा घेऊन येत आहे तुमच्यासाठी एक सुंदर कविता, नवरा बायकोच्या नात्याची अलगद गुंफण करणारी कविता. काल वाचनात आली, दुर्दैवाने कवीचे नाव कळू शकले नाही. आपल्याला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तो तिला म्हणाला डोळ्यात तुझ्या पाहू दे. तो तिला म्हणाला डोळ्यात तुझ्या पाहू दे. ती म्हणाली पोळी करपे थांब जरा राहू दे. तो म्हणाला काय बिघडेल स्वयंपाक नाही केला तर. तो म्हणाला काय बिघडेल स्वयंपाक नाही केला तर. ती म्हणाली आई रागवतील दूध उतू गेलं तर. ठीक आहे मग दुपारी फिरून येऊ खाऊ भेळ. ठीक आहे मग दुपारी फिरून येऊ खाऊ भेळ. पिल्लू येईन शाळेतून पाणी यायची तीच वेळ. बरं मग संध्याकाळी आपण दोघेच पिक्चरला जाऊ. बरं मग संध्याकाळी आपण दोघेच पिक्चरला जाऊ. नको आज काकू यायच्यात, सगळेजण घरीच जेऊ. तुझ्यामुळे गेली माझी चांगली सुट्टी फुकट. तुझ्यामुळे गेली माझी चांगली सुट्टी फुकट. बघा तुमच्या नादामध्ये भाजी झाली तिखट. आता मात्र तो हिरमुसला केली थोडी धुसफूस. आता मात्र तो हिरमुसला केली थोडी धुसफूस. ऐकू आली त्याला सुद्धा माझघरातून मुसमूस. सिगरेट पेटवत एकटाच तो निघून गेला चिडून. सिगरेट पेटवत एकटाच निघून गेला तो चिडून. डोळे भरून बघत राहिली ती त्याला खिडकी आडून. दमला भागला दिवस संपला तरी अबोला संपेना. दमला भागला दिवस संपला तरी अबोला संपेना. सुरुवात नक्की करावी कुठून दोघांनाही कळेना. नीट असलेली चादर त्याने उगीच पुन्हा नीट केली. नीट असलेली चादर त्याने उघीच पुन्हा नीट केली. अमृतांजनची बाटली त्याच्या उसासवळ ठेवून दिली. तिनेच शेवटी धीर करून अबोला संपवला. तिनेच शेवटी धीर धरून अबोला संपवला. रागवलास ना माझ्यावर आणि तो विरघळला. थोडासा त्याने सुद्धा कबूल केला आपला राग. थोडासा त्याने सुद्धा कबूल केला आपला राग. ती म्हणाली बाहेर जाऊन किती सिगरेट ओढल्यास सांग. माझी सिगरेट जळताना तुझं जळणं आठवलं. माझी सिगरेट जळताना तुझं जळणं आठवलं. छोट्या मोठ्या गोष्टीसाठी जीव जाळणं आठवलं. अपेक्षांचं ओझ तू किती छान सहज पेललंस. अपेक्षाचं ओझ तू किती छान सहज पेललंस. सगळ्याच सुखदुःख तळहातावर झेललंस. तुला नाही का वाटत कधी मोकळं मोकळं व्हावस. तुला नाही का वाटत कधी मोकळं मोकळं सो व्हावस. झटकून सगळी ओझी पुन्हा तुझ्या जगात जावस. बोललास हेच पुरे झालं. बोललास हेच पुरं झालं. एकच फक्त विसरलास. माप ओलांडून आले होते तेव्हाच माझं जग तुझ्या जगात नाही का विरघळलं. माप ओलांडून आले होते तेव्हाच माझं जग तुझ्या जगात नाही का विरघळलं. कविता आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.